अहिल्यानगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेला आहे। झी 24 तासनं अहिल्यानगरमध्ये महापालिकांचा संग्राम हा कार्यक्रम आयोजित केला होता। या कार्यक्रमात महापालिकांच्या शाळांवर चर्चा सुरू असताना दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं। जोरदार घोषणाबाजी करत दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेल्याचंही पाहायला मिळालं। अरे मी 1-2 मिनिटांनी आम्ही निष्पक्षाची बाजू मांडून